दगडाच्या खाणीपासून उगम झाला तलावाचा, रंकाळा नावाने गौरव झाला आईच्या रक्षकाचा. 1877 साली फुटला नारळ बांधकामाचा, 1883 साली घडला इतिहास पूर्णत्वाचा. तो होता काळ चौथे छत्रपती शिवरायांचा. नयन रम्य नजारा आहे संध्यामठचा, रंकाळा आहे जोडीदार शालेने तालसा. आहे रंकाळा 3 मैल परिसराचा, तलाव हा जवळपास 11 मीटर खोलीचा. यामुळे प्रश्न सुटला शेतीसाठीच्या पाण्याचा, राजेशाहूंनी केला विचार याच्या सौंदर्याचा. बाजूला हिरवळीने भरलेल्या परिसराचा, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी उद्यानाचा. समुद्र नसला तरी फील हाय